भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्ण. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या चैतन्य शिक्षामृत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण मागच्या आठवड्यात अ, भग अ, वेदांत सूत्रांचं अध्ययन का करावं, भागवतमचं महत्व आणि मग त्याच्यानंतर अ, भगवंत भगवंत प्राप्ती कशी करायची, साकार आणि निराकार अनुभूती, भगवंतांची साकार आणि निराकार अनुभूती आणि मग त्याच्यानंतर सार्वभौम भट्टाचार्य श्री चैतन्य महाप्रभूंना भेटायला आले होते. त्यांनी श्री चैतन्य महाप्रभूंना अ, भेटण्याची विनंती केली आणि ते भेटायला आले होते. मग महाप्रभूंनी त्यांच्यासोबत वार्तालाप केला आणि या वार्तालापामध्ये कशाप्रकारे त्यांच्या विचारांचं परिवर्तन केलं आणि त्यांच्या हृदयाचं परिवर्तन करून श्रीकृष्ण हेच परमपुरुषोत्तम भगवंत आहेत, ही गोष्ट त्यांना पटवून दिली आणि त्यांनी पूर्ण आपल्या मायावादी विचारांचं परिवर्तन करून, मायावादी विचारांना मागे सरून ते पुढे भगवंतांना पूर्ण पुरुषोत्तम भगवंत म्हणून त्यांनी श्रीकृष्णांचा स्वीकार केला. हे हे सर्व आपण 26व्या अध्यायापर्यंत पाहिलं होतं. तर आज आपण वाचणार आहोत आपला 27वा अध्याय, ज्याचं नाव आहे श्री चैतन्य महाप्रभू आणि रामानंद राय. तर मी सुरुवात करते. कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही मला सांगू शकता. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. श्री चैतन्य चरितामृताच्या ग्रंथकर्त्याने श्री चैतन्य महाप्रभूंचे वर्णन दिव्य ज्ञानाचा महासागर असे केले आहे आणि त्या महासागरापासून निर्माण झालेले मेघ असे रामानंद रायांचे वर्णन केले आहे. रामानंद राय हे भक्तीमधील अत्यंत उन्नत विद्वान होते. मेघ जसे सागरापासून पाणी गोळा करतात, त्याचप्रमाणे रामानंद रायांनी श्री चैतन्य महाप्रभूंच्या कृपेने दिव्य ज्ञानाचा निष्कर्ष गोळा केला आहे. ज्याप्रमाणे ढग समुद्रापासून वेगळे होतात, निर्माण होतात, सर्वत्र पाण्याचा वर्षाव करतात आणि पुन्हा समुद्राकडे येतात, त्याचप्रमाणे रामानंद रायांनी भक्तीमधील उच्च ज्ञानाची प्राप्ती केली आणि पुन्हा आपल्या सेवा कार्यातून निवृत्त झाल्यावर श्री चैतन्य महाप्रभूंच्या दर्शनासाठी पुन्हा जगन्नाथपुरीला जाण्याचे ठरवले. श्री चैतन्य महाप्रभूंनी दक्षिण भारताला भेट दिली तेव्हा सर्वप्रथम ते जियड नृसिंह क्षेत्र नामक सुप्रसिद्ध मंदिराकडे गेले. हे मंदिर सिंहाचल नामक गावी एका मोठ्या डोंगरावर आहे. सिंहाचलम हे विशाखापट्टणम पासून 5 मैलांच्या अंतरावर आहे. या ठिकाणी अनेक मंदिरे आहेत, परंतु जियड नृसिंह क्षेत्र हे त्यापैकी सर्वात मोठे मंदिर आहे. हे मंदिर अत्यंत सुंदर शिल्पकलेने युक्त असून विद्यार्थ्यांना आकर्षित करते. तसेच सुविख्यात असल्यामुळे श्रीमंतही आहे. मंदिरामधील शिलालेखावरून असे कळते की विजयनगरच्या राजाने पूर्वी हे मंदिर सोन्याने सुशोभित केले होते आणि अर्चा विग्रहालाही सोन्याचा मुलामा दिला होता. दर्शनास येणाऱ्या लोकांच्या सोयीसाठी विनामूल्य वसतिगृहांची देखील व्यवस्था आहे. रामानुज संप्रदायातील पुजारी या मंदिराचे व्यवस्थापन पाहतात. श्री चैतन्य महाप्रभूंनी मंदिरास भेट दिली तेव्हा श्रीमद भागवतमधील श्रीधर स्वामींच्या भाष्यातून 7.9.1 एक श्लोक उद्धृत केला. उग्रो अनु अनु उग्रोऽप्यनुग्रहम् एवायं स्वभक्तानां नृकेशरी केशरीव स्वपोताना अमन्येषामुग्रः विक्रमः. राक्षस आणि अभक्तांसाठी नृसिंहदेव जरी अत्यंत उग्र असले तरी प्रल्हादासारख्या नम्र भक्तांविषयी अत्यंत कृपाळू आहेत. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाचा छळ केला. त्यावेळी अर्धा नर आणि अर्धा सिंह अशा नरसिंह रूपात श्रीकृष्णांनी अवतार घेतला. ज्याप्रमाणे सिंह इतर जनावरांच्या बाबतीत अत्यंत क्रूर असतो,
परंतु आपल्या छाव्याच्या बाबतीत अत्यंत दयाळू असतो. त्याचप्रमाणे नृसिंहदेव हिरण्यकश्यपूसाठी अत्यंत निष्ठुर, क्रूर आणि प्रल्हादासाठी अत्यंत दयाळू होते. जियट नृसिंह क्षेत्र मंदिराची भेट झाल्यावर महाप्रभू दक्षिणेच्या दिशेने प्रवास करू लागले आणि शेवटी ते गोदावरी नदीच्या काठी येऊन पोहोचले. गोदावरी आणि तिच्या काठावरील सुंदर वने पाहून महाप्रभूंना यमुना आणि वृंदावनाचे स्मरण झाले. त्यातच ते भावमग्न झाले. त्यानंतर गोदावरीमध्ये स्नान केले आणि काठावर बसून हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा ते जप करू लागले. या प्रकारे जप करतेवेळी महाप्रभूंनी त्या प्रांताचे शासक श्री रामानंद राय आपल्या लवाजम्यासहित गोदावरीच्या काठावर आलेले पाहिले. त्या लवाजम्यामध्ये अनेक ब्राह्मणही होते. पूर्वी सार्वभौम भट्टाचार्यांनी महाप्रभूंना कोवूर या गावी रामानंद रायांना भेटण्यासाठी सांगितले होते. त्या ठिकाणी आलेली व्यक्ती म्हणजे रामानंद राय आहे हे चैतन्य महाप्रभू समजू शकले. रामानंद रायांना त्वरित भेटण्याची तीव्र इच्छा महाप्रभूंच्या मनात निर्माण झाली. तथापि महाप्रभू हे संन्यासी असल्यामुळे रामानंद रायांसारख्या राजकीय व्यक्तीला भेटण्यापासून त्यांनी स्वतःला रोखले. रामानंद राय एक महान भक्त असल्यामुळे संन्यास वेशातील श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपाकडे पाहून ते आकर्षित झाले आणि ते स्वतःच महाप्रभूंना भेटण्यासाठी आले. श्री चैतन्य महाप्रभूंजवळ आल्यावर त्यांनी साष्टांग दंडवत घातला. महाप्रभूंनी हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करीत रामानंद रायांचे स्वागत केले. रामानंद रायांनी जेव्हा आपला परिचय करून दिला तेव्हा श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना आलिंगन दिले. या भेटीमुळे दोघेही प्रेमाविष्ट झाले. रामानंद रायांसोबत आलेल्या ब्राह्मणांनी दोघांनीही भावविभोर होऊन एकमेकाला आलिंगन देताना पाहिले. तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. ते सर्व ब्राह्मण कर्मकांडाचे कट्टर अनुयायी होते. या भक्तीच्या लक्षणांचे ज्ञान त्यांनाही होऊ शकले नाही. एका संन्याशाने शूद्राला स्पर्श केलेला पाहून तसेच त्यांच्या केवळ स्पर्शाने रामानंद रायांसारख्या प्रांताधिकाऱ्याने वस्तुतः रामानंद राय हे राजासारखे होते रुदन करावे हे पाहून ते विस्मयचकित झाले. श्री चैतन्य महाप्रभूंनी ब्राह्मणांच्या मनातील विचार जाणले आणि प्राप्त प्रतिकूल परिस्थितीचा विचार करून आपल्यावर प्रतिबंध घातला. त्यानंतर रामानंद राय आणि श्री चैतन्य महाप्रभू दोघेही एकत्र बसले. महाप्रभूंनी त्यांना सांगितले, सार्वभौम भट्टाचार्यांनी तुमची खूप प्रशंसा केली आहे आणि म्हणून मी तुम्हाला भेटण्यासाठी आलो आहे. यावर रामानंद राय उत्तर देतात, सार्वभौम भट्टाचार्यांनी मला स्वतःच्या भक्तांपैकी एक मानले आहे. त्यामुळे माझ्यावर कृपा करून त्यांनी तुम्हास मला भेटायला सांगितले आहे. महाप्रभू हे संन्यासी असूनही त्यांनी स्वतः सारख्या एका धनसंपन्न व्यक्तीला स्पर्श करावा या गोष्टीचा रामानंद रायांनी स्तुती केली. या गोष्टी एखादा राजा, प्रांताधिकारी किंवा कोणताही राजकारणी मनुष्य हा सदैव राजकीय घडामोडींच्या व पैशांच्या विचारात मग्न झालेला असतो आणि म्हणून एक संन्यासी अशा व्यक्तींना टाळतो. परंतु श्री चैतन्य महाप्रभूंना माहित होते की रामानंद राय हे एक महान भक्त आहेत. म्हणून त्यांना स्पर्श करणे किंवा आलिंगन देणे या बाबतीत महाप्रभूंनी मुळीच संकोच केला नाही. महाप्रभूंच्या या वागण्याने रामानंद राय आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी श्रीमद भागवतातील 10.8.4 एक श्लोक सांगितला. सांसारिक लोकांवर कृपा करण्याकरिता महान ऋषीमुनी त्यांच्या घरी येतात. श्री चैतन्य महाप्रभूंनी रामानंद रायांना दिलेली विशेष वागणूक दर्शविते की रामानंद रायांचा जन्म जरी ब्राह्मणेतर कुटुंबात झाला होता तरी आध्यात्मिक ज्ञानामध्ये आणि कार्यामध्ये त्यांनी अतुलनीय प्रगती केली होती. म्हणून एखाद्या ब्राह्मण कुळामध्ये जन्मलेल्या व्यक्तीपेक्षाही रामानंद राय सामान्य आहेत सन्मान्य आहेत सॉरी ब्राह्मण कुळामध्ये जन्मलेल्या व्यक्तीपेक्षाही रामानंद राय सन्मान्य आहेत.
रामानंद राय आपल्या सौम्य आणि नम्र स्वभावामुळे जरी स्वतःला शूद्रापेक्षाही हिर समजत असले तरी महाप्रभूंनी मात्र त्यांना भक्तीमधील सर्वोच्च अशा दिव्य स्तरावर स्थित असल्याचे मानले. भक्त कधीही स्वतःला महान भक्त म्हणवून घेत नाही, परंतु भगवंत हे भक्तांच्या यथागतेचा प्रचार करण्यास सदैव युक्त असतात. त्या दिवशी सकाळी गोदावरीच्या काठावर प्रथम भेट झाल्यावर महाप्रभूंना भेटण्यासाठी संध्याकाळी रामानंद राय पुन्हा येतील असे ठरले. त्या दिवशी महाप्रभू सायंकाळी स्नानादी कृत्य करून बसले आणि रामानंद राय एका सेवकासहित त्यांना भेटण्यासाठी गेले. महाप्रभूंना दंडवत प्रणाम करून ते त्यांच्या समोरच बसले. आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करण्याविषयी रामानंद रायांनी त्यांना विचारण्यापूर्वीच महाप्रभूंनी त्यांना सांगितले. जीवनाच्या अंतिम ध्येयाविषयी शास्त्रामधून कृपया काही श्लोक सांगा. श्री रामानंद रायांनी तात्काळ उत्तर दिले, जो प्रामाणिकपणे आपल्या स्वधर्माचे आचरण करीत आहे त्याच्यामध्ये हळूहळू भगवत भावना विकसित होईल. त्यांनी विष्णू पुराणातून 3.8.9 एक श्लोक सांगितला. त्यामध्ये म्हटले आहे, सर्व धर्माचरणे भगवंतांची पूजा होते. सर्व धर्माचरणाने भगवंतांची पूजा होते आणि भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी अन्न कोणतेही साधन नाही. त्याचे तात्पर्य असे की संबंध जाणून भगवंतांशी असणारा संबंध जाणून घेण्यासाठी मानव जीवन आहे आणि त्या संबंधानुसार कार्य करून आपल्या नियत कर्मांच्या आचरणाद्वारे भगवत सेवेमध्ये कोणीही संलग्न होऊ शकतो. या कारणास्तव मानव समाजाचे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे 4 प्रकारे विभाजन करण्यात आले आहे. प्रत्येक वर्गासाठी नियमित विधी-विधाने आणि व्यावसायिक कर्मे आहेत. चारही वर्णांची नियत कर्मे व त्यांचे गुण भगवद्गीतेमध्ये 18.41 ते 44 या श्लोकांमध्ये सांगण्यात आले आहे. सुसंस्कृत आणि सुसंघटित समाजाने प्रत्येक वर्णाच्या विविध विधी-विधानांचे पालन केले पाहिजे. त्याचबरोबर आध्यात्मिक उन्नतीसाठी 4 आश्रमांचेही म्हणजेच ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम या 4 आश्रमांचं पालन केले पाहिजे. रामानंद रायांनी सांगितले की जे लोक या वर्णाश्रम व्यवस्थेच्या विधी-विधानांचे पालन करतात तेच भगवंतांना वास्तविकपणे संतुष्ट करू शकतात आणि जो या नियमांचे कठोरपणे पालन करीत नाही तो निश्चितपणे आपले मनुष्य जीवन पाठीपुल करतो व त्याची नरकाच्या दिशेने अधोगती होते. केवळ स्वतःला लागू पडणाऱ्या विधी-विधानांचे पालन केल्याने मनुष्य स्वतःच्या जीवनाच्या उद्दिष्टांचे शांतपणे पालन करू शकतो. मनुष्याने स्वतःचा जन्म, संघ, शिक्षण यानुसार विधी-विधानांचे पालन केल्याने त्याच्या चरित्राचा विकास होतो. त्यामुळे समाजाच्या शांतीपूर्ण व्यवस्थापनेसाठी व त्याचबरोबर समाजाच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी भिन्न भिन्न स्वभावाचे लोक या व्यवस्थेद्वारे संयमित करता येतील. अशा रीतीने वर्णाश्रम व्यवस्थेची रचना करण्यात आली आहे. वर्णांची अधिक लक्षणे पुढील प्रमाणे आहेत. भगवंतांना जाणणे त्याचे लक्ष्य आहे आणि जो वेद व तत्सम शास्त्रांच्या अध्ययनासाठी समर्पित आहे त्याला ब्राह्मण असे म्हटले जाते. जो आपला पराक्रम प्रदर्शित करतो आणि प्रशासनामध्ये भाग घेतो त्याला क्षत्रिय असे म्हटले जाते. शेती, गोपालन आणि वाणिज्य अर्थात व्यापार करणाऱ्याला वैश्य असे म्हटले जाते. ज्याला विशिष्ट ज्ञान नाही परंतु जो अन्य वर्णांची सेवा करण्यामध्ये समाधानी आहे त्याला शूद्र असे म्हटले जाते. आपण नियत कर्मांचे पालन निष्ठेने केले तर पूर्णत्वाच्या दिशेने निश्चितच प्रगती होते. अशा रीतीने संयमित जीवन जाणून प्रत्येक जण पूर्णत्व प्राप्त करू शकतो. ज्यावेळी संयमित जीवन भक्तीमध्ये परिणत होते त्यावेळी आपण पूर्णत्व प्राप्त करतो. अन्यथा अशी विधी-विधाने म्हणजे केवळ कालापव्ययच आहे. संयमित जीवनाच्या आचरणासाठी रामानंद रायांनी केलेले स्पष्टीकरण ऐकून श्री चैतन्य महाप्रभूंनी सांगितले, अशा प्रकारची विधी-विधाने केवळ ब्रह्मात्कारी बाह्यातकारी आहेत. अप्रत्यक्षपणे त्यांनी रामानंद रायांना अशा बाह्यातकारी देखाव्यापेक्षा श्रेष्ठ अशा काहीतरी गोष्टींचे वर्णन करण्यास सांगितले.
जोपर्यंत कर्मकांड आणि धार्मिक कृत्यांच्या आचरणाची परिणती भक्तिरूपी पूर्णत्वाने होत नाही, तोपर्यंत कर्मकांड आदी सर्व निरर्थकच आहेत. वेदातील केवळ कर्मकांडात्मक आदेशांच्या दृढ पालनाने श्री विष्णू संतुष्ट होत नाहीत, तर मनुष्याला भक्तीची प्राप्ती झाल्यानेच श्री विष्णू संतुष्ट होतात. रामानंद रायांनी सांगितलेल्या श्लोकानुसार कर्मकांडाच्या आचरणाद्वारे भक्तीच्या आचरणास प्राप्त होण्या इतपत उन्नती होऊ शकते. सर्व लोकांच्या उद्धाराकरिता अवतीर्ण झालेले भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये 18व्या अध्यायात 45 आणि 46व्या श्लोकात सांगतात की सर्व गोष्टींच्या उत्पत्तीकर्त्या भगवंताची आपल्या स्वधर्माच्या आचरणाद्वारे आराधना करून जीवनाच्या सर्वोच्च पूर्णावस्थेची प्राप्ती मनुष्य करू शकतो. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्मनिरतः सिद्धिं यथा विन्दन्ति तृच्छृणु यतः प्रवृत्तिभूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्युच्चर्य सिद्धिं विन्दन्ति मानवः. आपल्या कर्माच्या गुणांचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करतो. हे कसे शक्य होते याविषयी आता माझ्याकडून ऐक. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. बोधायन, टंक, द्रमिड, गृहदेव, कपर्दी, भारुची आदी महान भक्तांनी पूर्णत्वाच्या मार्गाने आचरण केले आहे. सर्व महान भगवत भक्तांनी पूर्णत्वाच्या या विशिष्ट मार्गाचे पालन केले आहे. वेदांचाही हाच उद्देश आहे. रामानंद रायांना ही वस्तुस्थिती महाप्रभूंसमोर सादर करावयाची होती. कर्मकांडाचे वरकरणी आचरण पुरेसे नव्हते, कारण श्री चैतन्य महाप्रभूंनी निदर्शनास आणले की ते आचरण बाह्यकारी होते. मनुष्य देहात्मबुद्धीने बद्ध झालेला असेल तर त्याने जरी सर्व कर्मकांडांच्या विधिविधानांचे पालन केले तरी त्याला सर्वोच्च पूर्णत्वाची प्राप्ती होऊ शकत नाही. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण हा आपला 27वा अध्याय, ज्याचं नाव आहे श्री चैतन्य महाप्रभू आणि रामानंद राय, हा संपवला. याच्यामध्ये आपण चैतन्य महाप्रभूंची रामानंद रायांना भेट आणि रामानंद राय हे सार्वभौम भट्टाचार्यांचे शिष्य होते आणि एक ते अतिशय चांगले भक्त होते आणि एक म्हणजे ते राजकारणामध्ये राजाच्या दर्जाचे असले तरी सुद्धा त्यांना भेटण्याची इच्छा महाप्रभूंनी त्यांना आलिंगन दिलं आणि त्यांना भेटीची इच्छा व्यक्त केली. त्यांच्यासोबत भेट घेतली. का? त्यांना इतका जवळचा आणि इतका चांगला व्यवहार का केला? तर महाप्रभू जाणून होते की ती एक अतिशय चांगले भक्त आहेत म्हणून. आणि मग त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये जो संवाद झाला आणि कर्म आणि कर्मकांड यांच्याबद्दल जो संवाद झाला आणि भगवंतांनी म्हणजेच चैतन्य महाप्रभूंनी त्यांना विचारलं चर्चा करण्यासाठी, तेव्हा त्यांचे विचार संदर्भासहित त्यांनी व्यक्त केले. मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांना सांगितलं, असे बाह्य तरी विचार नव्हे, तर जे अंतर्मनाला स्पर्श करणारे असे विचार असतात ते तुम्ही व्यक्त करावे. तेव्हा मनुष्य देहात्म बुद्धीने बद्ध झालेला असेल, तर जरी त्याने कर्मकांडाच्या म्हणजे तो सर्व रीती कर्मकांडाच्या विधिविधानांचं पालन तर करत आहे, तरी सुद्धा तो या भौतिक जगाशी, या भौतिक बंधनात अडकलेला आहे. तर असा व्यक्ती सर्वोच्च पूर्णत्वाची प्राप्ती करू शकत नाही. जो भौतिक बंधनातून मुक्त होऊन सगळ्या विधिविधानांचं पालन करून भगवंतांची सेवा करतो, तोच सर्वत्वाची तोच सर्वोच्च पूर्णत्वाची म्हणजेच भगवंतांची प्राप्ती किंवा भगवंतांच्या निवासस्थानी परत जाऊ शकतो. असं चैतन्य महाप्रभू आणि रामानंद राय यांच्यामध्ये अशी चर्चा झाली. तर आपण आपल्या पुढच्या 27व्या अध्यायाला वळूया. सॉरी 28व्या अध्यायाकडे, ज्याचं नाव आहे भगवंतांशी संबंध. मग या अध्यायात आपण आता वाचूया.
आवाज येतोय का माझा? हो माताजी, येतोय आवाज तुमचा. वाचू का? हो चालेल, वाचा ना. ओके. अध्याय 28 भगवंतांशी संबंध. विष्णू पुराणामधून रामानंद रायांनी सांगितलेले विधान श्री चैतन्य महाप्रभूंनी नाकारले, कारण त्यांना कर्ममीमांसेचे तत्वज्ञान अमान्य करायचे होते. कर्ममीमांसाचे अनुयायी म्हणतात की मनुष्याने केलेल्या कर्मांच्या परमेश्वर अधीन आहे. त्यांचा सिद्धांत आहे की मनुष्याने आपले कर्म जर योग्य रीतीने केले तर त्या कर्माची चांगली फळे देण्यास परमेश्वर बाध्य आहे. अशा रीतीने विष्णू पुराणामधील उतार्यावरून जाणू शकतो की भगवान श्री विष्णूंना स्वातंत्र्य नाही, कारण कर्ता ज्याप्रमाणे कर्म करेल त्याप्रमाणे त्या प्रकारचेच फळ देण्यास ते बाध्य आहेत. असे विसंबून असलेले ध्येय उपासकांच्या अधीन होते आणि तो आपल्या इच्छेनुसार परमेश्वराला निराकार किंवा साकार मानतो. वास्तविकपणे कर्ममीमांसक तत्वज्ञान हे परमसत्याच्या निर्विशेष रूपावर जोर देते. श्री चैतन्य महाप्रभूंना असे निर्विशेषवादी तत्वज्ञान आवडले नाही, म्हणून त्यांनी ते अमान्य केले. रामानंद रायांना श्री चैतन्य महाप्रभू म्हणाले, परतत्वाविषयीच्या या संकल्पने पलीकडे असे तुम्हास काही माहीत असेल तर सांगा. रामानंद रायांना श्री चैतन्य महाप्रभूंचा हेतू समजला, म्हणून ते पुढे म्हणतात, सकाम कर्मांच्या फळांचा त्याग करणे हे अधिक श्रेष्ठ आहे. आपल्या या विधानाच्या पुष्टीकरता ते भगवद्गीतेमधील 9.27 एक श्लोक सांगतात. यत् करोषि यदश्नासी यज्जुहोषि ददासी यत् तपस्सी कौंतेय तत् कुरुष्व मदर्पणम. हे कौंतेय, तू जे जे कर्म करतोस, तू जे अन्न ग्रहण करतोस, जे हवन करतोस, जे दान देतोस आणि तू जे जे तप करतोस ते ते सर्व मला अर्पण कर. अशाच प्रकारचा एक श्लोक श्रीमद भागवतातही 11.2.36 आढळतो. त्या ठिकाणी म्हटले आहे की स्वतःचे कर्म शरीर, वाणी, मन, बुद्धी, इंद्रिये, आत्मा, प्राकृतिक गुण इत्यादी सर्व काही भगवान श्री नारायण यांना अर्पण करावे. तथापि श्री चैतन्य महाप्रभूंनी हे विधानही नाकारले व रामानंद रायांना यापेक्षा श्रेष्ठ असे काही सांगण्याची विनंती केली. परमेश्वराला निर्विशेष मानून आपल्या कर्माच्या अधीन करण्यापेक्षा भगवद्गीता आणि श्रीमद भागवतानुसार सर्व काही भगवंतांना अर्पण करणे अधिक चांगले आहे. तरीही आपल्या सर्व क्रियांसहित भगवंतांना शरण जाण्यापेक्षा ही गोष्ट कमी प्रतीची आहे. सकाम कर्मी व्यक्तींच्या ठायी असणारी देहात्म बुद्धी ही योग्य मार्गदर्शनावाचून बदलता येत नाही. अशा प्रकारच्या सकाम कर्माने भौतिक अस्तित्व अखंडित राहील. सकाम कर्मी मनुष्याला केवळ आपले कर्म भगवंतांना अर्पण करण्यास सांगितले आहे, परंतु भवबंधनातून मुक्तीच्या मार्गाची माहिती देण्यात आली नाही. अर्थात श्री चैतन्य महाप्रभूंनी ही गोष्ट सुद्धा अमान्य केली आहे. अशा प्रकारे दोन्ही वेळा आपल्या सूचना अमान्य झाल्यावर रामानंद राय पुढे म्हणाले की स्वधर्माचा पूर्ण त्याग करावा आणि अनासक्त होऊन दिव्य स्तराप्रत उन्नत व्हावे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर त्यांनी सांसारिक जीवनाचा पूर्ण त्याग करण्याची शिफारस केली आणि आपल्या विधानाच्या पुष्ट्यर्थ श्रीमद भागवतातील 11.11.32 प्रमाण प्रस्तुत केले. त्या ठिकाणी भगवंत म्हणतात, शास्त्रामध्ये मी कर्मकांडांचे आणि भक्तीमध्ये स्थित होण्यास सहाय्य करणाऱ्या मार्गाचे वर्णन केले आहे. हीच धर्माची सर्वोच्च पूर्णता आहे. भगवद्गीतेमधील 18.66 श्लोकही आपल्या म्हणण्याच्या पुष्ट्यर्थ रामानंद राय प्रस्तुत करतात. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुझी सर्व पापांपासून मुक्तता करीन. तू भय बाळगू नकोस. श्री चैतन्य महाप्रभूंनी हा तिसरा प्रस्तावही अमान्य केला, कारण त्यांना दाखवून द्यावयाचे होते की केवळ वैराग्य पुरेसे नाही, वैराग्यासोबत सकारात्मक सक्रियताही आवश्यक आहे. त्याविना परमोच्च पूर्णावस्था प्राप्त करणे शक्य नाही. संन्यासाश्रमामध्ये साधारणतः 2 प्रकारचे तत्वज्ञानी असतात. एका तत्वज्ञानाचे ध्येय निर्वाण असते, तर दुसऱ्याचे निर्विशेष ब्रह्मज्योती हे असते. अशा तत्वज्ञानांना निर्वाण स्थिती आणि निर्विशेष ब्रह्मज्योतीच्याही पलीकडे वैकुंठ लोकामध्ये आपण प्रवेश करू शकतो याची कल्पना नसते. केवळ वैराग्यामध्ये वैकुंठ लोकाची आणि आध्यात्मिक क्रियांची संकल्पना नसल्यामुळे तिसरा प्रस्तावही महाप्रभूंनी नाकारला.
रामानंद रायांनी यानंतर भगवद्गीतेमधून अधिक प्रमाणे प्रस्तुत केली. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समा सर्वेषु भूतेषु मद्भक्तिम लभते पराम. अशा रीतीने जो दिव्य स्तरावर स्थित झालेला आहे त्याला परब्रह्माची अनुभूती तात्काळ होते. तो शोक करीत नाही, तसेच कोणत्या गोष्टींची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व जीवांप्रती समभाव राखतो. त्या अवस्थेत तो माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती करतो. भगवद्गीता 18.54. रामानंद रायांनी सर्वप्रथम सकाम कार्याचा त्याग करून भक्ती करण्यास सुचवले, परंतु या ठिकाणी ते सुचवतात की पूर्ण ज्ञान आणि आध्यात्मिक साक्षात्काराने युक्त होऊन केलेली भक्ती ही अधिक श्रेष्ठ आहे. तथापि श्री चैतन्य महाप्रभूंनी हा प्रस्तावही नाकारला, कारण केवळ भौतिक फळांचा त्याग केल्याने होणाऱ्या ब्रह्मानुभूतीमध्ये आध्यात्मिक विश्वाची आणि आध्यात्मिक क्रियांची अनुभूती होत नाही. ब्रह्मानुभूतीच्या स्तरामध्ये जरी भौतिक कल्मश नसले तरी तो परिपूर्ण स्तर नव्हे, कारण त्या स्तरामध्ये सकारात्मक अशी आध्यात्मिक सक्रियता नसते. असा हा स्तर मानसिक असल्यामुळे बाह्यात्कारी आहे. विशुद्ध जीव आध्यात्मिक क्रियांमध्ये पूर्णपणे संलग्न झाल्याशिवाय मुक्त होत नाही. तसेच निर्विशेषवाद किंवा शून्यवादामध्ये गुंतलेल्या व्यक्तींचा सच्चिदानंदमयी जीवनामध्ये प्रवेश होऊ शकत नाही. आध्यात्मिक ज्ञानाची जोपर्यंत पूर्ण प्राप्ती होत नाही तोपर्यंत भौतिक कल्मशांपासून आपले मन स्वच्छ करण्याच्या प्रयत्नात त्याला अनेक अडथळे येतील. म्हणून आपले मन शून्य करण्याच्या आपल्या कृत्रिम प्रयत्नामध्ये निर्विशेषवादी वैफल्यग्रस्त होतात. सर्व भौतिक विचारांपासून मनाला शून्य करणे अत्यंत कठीण आहे. भगवद्गीतेमध्ये 12.5 सांगितले आहे की क्लेशोधिकरस्त शेषा व्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता ही गतिर्दुःखम देहवद्भित व्यापते. ज्याचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. निर्विशेष रूपावर ध्यान केल्याने प्राप्त होणारी मुक्ती ही परिपूर्ण नाही आणि म्हणून श्री चैतन्य महाप्रभू ती अमान्य करतात. अशा रीतीने चौथी गोष्ट ही अमान्य झाल्यावर रामानंद रायांनी सांगितले की ज्ञान किंवा मानसिक तर्काच्या प्रयत्नाविना केलेली भक्ती म्हणजे पूर्णत्वाचा सर्वोच्च स्तर आहे. या आपल्या दृष्टिकोनाच्या पुष्टर्थ त्यांनी श्रीमद भागवतातील 10.14.3 एक श्लोक सांगितला. त्या श्लोकामध्ये ब्रह्मदेव भगवंतांना सांगतात, ज्ञाने प्रयास मुदपास्य नमंत एव जीवंती सन्मुखारिती भवदीय वार्ताम स्थाने स्थितः श्रुतिगताम तनुर्वाङ्मयो मनोर्भिर्ये प्रायशो जीत जीतो प्यसी तेक्ती लोक्याम. हे भगवन, अद्वैतवादी तर्क आणि ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न पूर्णपणे सोडून दिला पाहिजे. साक्षात्कारी भगवत भक्ताकडून भगवंतांच्या लीलांची माहिती मिळवून मनुष्याने भक्ती मार्गातील आपले आध्यात्मिक जीवन आरंभ करावे. प्रामाणिक जीवन जगून त्या तत्वांचे पालन करीत आध्यात्मिक जीवनाचे अनुशीलन केले तर हे भगवन, तुम्ही जरी अजिंक्य असलात तरी या मार्गामुळे तुमच्यावर विजय मिळवता येतो. रामानंद रायांनी असे सांगितल्यावर महाप्रभू लगेच म्हणाले, होय, तुमचे म्हणणे योग्य आहे. या युगामध्ये वैराग्य, कर्म मिश्रित भक्ती, ज्ञान मिश्रित भक्ती किंवा ज्ञानाच्या विकासाद्वारे आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होण्याची शक्यता नाही. या युगामधील बहुसंख्य लोक पतित असल्यामुळे आणि क्रमिक मार्गाने त्यांचा उद्धार करण्यासाठी पुरेसा वेळ नसल्यामुळे श्री चैतन्य महाप्रभूंच्या मते सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांना आपापल्या प्राप्त परिस्थितीतच राहू द्यावे आणि त्याचबरोबर भगवद्गीतेत व श्रीमद भागवतात वर्णिलेल्या भगवंतांच्या लीलांचे श्रवण करण्यात त्यांना संलग्न करावे. शास्त्रांचा दिव्य संदेशही साक्षात्कारी जीवांच्या मुखातून श्रवण केला पाहिजे. अशा रीतीने प्राप्त स्थितीत राहून मनुष्य आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करू शकतो. अशा प्रगतीने त्यांना भगवंतांची परिपूर्ण अनुभूती निश्चित होऊ शकते. श्री चैतन्य महाप्रभूंनी जरी या सिद्धांताचा स्वीकार केला तरी त्यांनी रामानंद रायांच्या अधिक उन्नत भक्तीचे वर्णन करण्याची विनंती केली. अशा रीतीने महाप्रभूंनी रामानंद रायांना वर्णाश्रम धर्माच्या सिद्धांतापासून क्रमिक प्रगती कशी करावी याचे विश्लेषण करण्याची संधी दिली. श्री चैतन्य महाप्रभूंनी वर्णाश्रम धर्म आणि कर्मफळ अर्पण करण्याचे विधी अमान्य केले,
कारण विशुद्ध भक्तीच्या अनुशीलनामध्ये अशा गोष्टींचा उपयोग अत्यल्पच आहे. आत्मसाक्षात्काराविना भक्तीच्या कृत्रिम मार्गांना विशुद्ध भक्ती म्हणता येत नाही. आत्मसाक्षात्कारी विशुद्ध भक्ती ही इतर सर्व प्रकारच्या दिव्य क्रियांपासून पूर्णतया भिन्न आहे. सर्व भौतिक कामना, सकाम कर्म आणि तार्किक ज्ञानापासून दिव्य क्रियांचा परमोच्च स्तर सदैव मुक्त असतो. विशुद्ध भक्तीच्या सरळ आणि अनुकूल आचरणावर परमोच्च स्तर केंद्रित असतो. रामानंद रायांनी महाप्रभूंचा उद्देश जाणला व ते पुढे म्हणाले की विशुद्ध भगवत प्रेमाची प्राप्ती हा परमोच्च परिपूर्ण स्तर आहे. या संदर्भात पद्मावलीमध्ये स्वतः रामानंद रायांनी रचलेला एक सुंदर श्लोक आहे. त्या श्लोकाचा आशय असा आहे: जोपर्यंत पोटात भूक आहे आणि जोपर्यंत मनुष्याला खावेसे प्यावेसे वाटते तोपर्यंत कोणताही खाद्यपदार्थ ग्रहण करून तो सुखी होऊ शकतो. त्याचप्रमाणे भगवंतांचे पूजन करण्यासाठी अनेक प्रकारचे उपचार, साधन सामग्री असेल, परंतु त्याचे मिश्रण विशुद्ध भगवत प्रेमाशी केले जाते, तेव्हा या गोष्टींमुळे दिव्य सुखाची प्राप्ती होते. रामानंद रायांनी आणखी एका श्लोकाची रचना केलेली आहे. त्यामध्ये म्हटले आहे की लाखो जन्मानंतरही मनुष्याला भक्ती प्राप्त होऊ शकत नाही, परंतु कोणत्याही कारणाने जर भक्ती प्राप्त करण्याची इच्छा केली तर शुद्ध भक्ताच्या संगामुळे त्याला भक्ती प्राप्त होऊ शकते. अशा रीतीने भक्तीमध्ये संलग्न होण्याची प्रबळ इच्छा असणे आवश्यक आहे. या 2 श्लोकांमध्ये रामानंद रायांनी नियामक तत्वांचे आणि विकसित भगवत प्रेमाचे वर्णन केलेले आहे. रामानंद रायांना उच्च भगवत प्रेमाच्या स्तरावर आणावे आणि त्या स्तरावरून त्यांना बोलण्यास सांगावे अशी श्री चैतन्य महाप्रभूंची इच्छा होती. अशा रीतीने भगवत प्रेमाच्या भूमिकेवर रामानंद राय आणि श्री चैतन्य महाप्रभू यांच्यामधील संवाद पुढे सुरू राहतो. व्यक्तिगत स्तरापर्यंत भगवत प्रेमाची उन्नती झाली तर त्याला प्रेम भक्ती असे म्हणतात. प्रेम भक्तीच्या प्रारंभी भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये विशिष्ट संबंध प्रस्थापित झालेला नसतो, परंतु जेव्हा विकास होतो तेव्हा भिन्न प्रकारच्या दिव्य रसांमध्ये संबंध प्रस्थापित होतो. दास्य रस हा सर्वप्रथम रस आहे. त्यामध्ये भगवंतांना नित्य स्वामी आणि भक्ताला नित्य दास मानण्यात येते. महाप्रभूंनी जेव्हा या मार्गाचा स्वीकार केला तेव्हा रामानंद रायांनी सेवक आणि स्वामी यांच्यामधील संबंधांचे वर्णन केले. श्रीमद भागवतात 9.5.16 सांगितल्याप्रमाणे स्वतःला महान समजणाऱ्या दुर्वास मुनींनी अंबरीश महाराजांचा मत्सर केला. अंबरीश महाराज हे एक महान भगवत भक्त होते. त्यांचा छळ करण्याच्या प्रयत्नात दुर्वास मुनींवर मोठे संकट कोसळले आणि भगवंतांच्या सुदर्शन चक्राने त्यांचा पुरता पाडाव केला. दुर्वास मुनींनी आपली चूक मान्य केली. ते म्हणाले, दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये संलग्न विशुद्ध भक्तांसाठी काहीच अशक्य नसते, कारण ते साक्षात भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न झालेले असतात आणि भगवंतांचे केवळ नामच मोक्ष प्राप्तीसाठी पुरेसे आहे. स्तोत्र रत्नामध्ये 46 यमुनाचार्य लिहितात, हे भगवन, जे तुमच्या सेवेपासून स्वतंत्र राहतात ते असहाय्य आहेत. ते स्वतःच्या जबाबदारीवर कर्म करतात आणि ज्येष्ठ व्यक्तींकडून त्यांना कोणताही आधार मिळत नाही. म्हणून मी अशा वेळेची वाट पाहत आहे जेव्हा कोणत्याही भौतिक सुखाच्या इच्छेविना आणि स्वतःला मानसिक स्तरावर मर्यादित न ठेवता मी तुमच्या दिव्य सेवेमध्ये पूर्णतया संलग्न होईल. मी अशा विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होईल. केवळ तेव्हाच मी वास्तविक आध्यात्मिक जीवनाचा आनंद प्राप्त करू शकेन. याप्रमाणे रामानंद रायांचे बोलणे ऐकल्यावर श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना अधिक पुढे बोलण्याची विनंती केली. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर अशा प्रकारे या अध्यायामध्ये आपण भगवंतांशी असणारा आपला संबंध हा कशा प्रकारे हवा आणि भक्तीचं महत्व काय आहे तर त्यासाठी आपण जेव्हा भक्तीमध्ये संलग्न असतो तरच फक्त भक्ती ही एकच अशी गोष्ट आहे जी आपल्याला भगवंतांच्या जवळ नेऊ शकते किंवा भगवंतांचा जो संबंध. आणि आपण भगवद्गीतेमध्ये याचा सुद्धा अभ्यास केला आहे की भगवंतांसोबत असणारा जो आपला संबंध आहे तो एकच खरा संबंध असतो. बाकीची ही या भौतिक जगातील नाती ही सगळी क्षणभंगूर नाती असतात. तर अशा प्रकारे आपण भगवंतांसोबत असणाऱ्या प्रत्येक मनुष्याचा जीवित आत्म्याचा संबंध पुन्हा एकदा आपण या अध्यायामध्ये पाहिला.
तर एक मिनिट द्या, मी दुसरा शेअर करते नेक्स्ट चॅप्टर, मग आपण वाचूया. मी ग्रुपमध्ये शेअर केला आहे पुढचा चॅप्टर. जिथे आपण पुढच्या अध्यायामध्ये आपण अध्याय 29वा आपण पाहणार आहोत, विशुद्ध कृष्ण प्रेम. अध्याय 29वा विशुद्ध कृष्ण प्रेम. तर मी सुरुवात करते, एक मिनिट द्या. विशुद्ध कृष्ण प्रेम. पुढे अधिक बोलण्यासाठी जेव्हा रामानंद चैतन्य महाप्रभूंनी प्रोत्साहित केल्यानंतर रामानंद राय म्हणाले, श्रीकृष्णांची सख्य भावातील असलेला संबंध पाहून त्याहून अधिक दिव्य स्तरावर आहे. अशा प्रकारे रामानंद राय दर्शवितात की श्रीकृष्णांची स्नेहभाव अधिक वृद्धिंगत होतो तेव्हा भगवंतांच्या श्रेष्ठत्वाची आणि भयाची भावना नष्ट होते. या स्तरावर श्रद्धेची भावना वाढते आणि या श्रद्धा भावालाच सख्य भाव असे म्हणतात. या भावामध्ये श्रीकृष्ण आणि त्यांच्या मित्रामध्ये समत्वाची भावना असते. या संदर्भात श्रीमद भागवतातून 10.12.11 रामानंद राय एक प्रमाण देतात. शुकदेव गोस्वामींनी श्रीकृष्ण आणि त्यांच्या सवंगड्यांच्या वनभोजनाचे वर्णन केले आहे. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे सवंगडी गायींशी खेळण्यासाठी वनामध्ये गेले असे सांगितले जाते की श्रीकृष्णांसोबत आलेल्या त्यांच्या मित्रांनी श्रीकृष्णांशी असलेल्या दिव्य मित्रत्वाचा आनंद घेतला. महान ऋषी भगवंतांना निर्विशेष ब्रह्म असे मानतात. भक्त त्यांना पुरुषोत्तम भगवान श्री भगवान असे म्हणतात. तर साधारण मनुष्य त्यांना साधारण मानवच मानतात. आणि हे सुद्धा आपण भगवद्गीतेमध्ये याचा अभ्यास केला आहे. आणि जे लोक भगवंतांच्या या मनुष्य रूपामध्ये त्यांचं सामर्थ्य समजू शकत नाहीत, त्यांना भगवंतांनी त्यांचा उल्लेख मूढ असा केला आहे. तर पुढे वाचू. श्री चैतन्य महाप्रभूंना हे विधान आवडले तरीही ते म्हणतात, तुम्ही यापुढील वर्णन करा. अशा रीतीने विनंती केल्यावर रामानंद राय म्हणाले की श्रीकृष्णांशी असणाऱ्या वात्सल्य भावातील संबंध अधिक दिव्य आहे. सख्य भावातील स्नेहभाव अधिक वृद्धंगत होऊन तो वात्सल्य भावामध्ये विकसित होतो. हा भाव एका पिता पुत्रामध्ये आढळतो. या संदर्भात रामानंद रायांनी श्रीमद भागवतातून 10.8.4 एक श्लोक उद्धृत केला. त्यामध्ये यशोदा मातेने केलेल्या पुण्यकर्मांच्या महत्वाविषयी परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींना विचारले की कोणत्या पुण्यकर्मांमुळे तिला माता असे म्हणणे शक्य झाले आणि भगवंतांनी तिचे स्तनपान केले. त्यांनी भागवतामधून 10.9.20 आणखी एक श्लोक सांगितला. यशोदा मातेने भगवंतांकडून अशी अतुलनीय कृपा प्राप्त केली जी ब्रह्मदेव शंकरांसहित श्री विष्णूंच्या वक्षस्थलावर सदैव विराजमान असणाऱ्या लक्ष्मी देवीलाही प्राप्त झाली नाही. रामानंद रायांनी माधुर्य प्रेमाच्या मुद्द्यावर यावे म्हणून महाप्रभूंनी त्यांना आणखी एक पुढे निवेदन करण्याची विनंती केली. महाप्रभूंचे मन ओळखून रामानंद रायांनी लगेच उत्तर दिले की श्रीकृष्णाशी असलेले माधुर्य प्रेम हाच सर्वोच्च संबंध आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर श्रीकृष्णांशी असणारा गाढ स्नेह संबंध हा पुरुषोत्तम श्री भगवान अशा साधारण संकल्पनेतून स्वामी आणि सेवक या संकल्पनेपर्यंत विकसित होतो आणि जेव्हा अधिक घनिष्ठ होतो तेव्हा मित्र संबंधापर्यंत विकसित होतो. जेव्हा असा संबंध अधिक विकसित होतो तेव्हा तो वात्सल्य भाव बनतो. असा वात्सल्य भाव अत्याधिक प्रगाढ होतो आणि प्रेमाच्या स्तरापर्यंत विकसित होतो. तेव्हा त्याला भगवंतांशी असणारा माधुर्य भाव असे म्हणतात. रामानंद रायांनी श्रीमद भागवतातून 10.46.60 आणखी एक श्लोक उद्धृत केला. त्यामध्ये म्हटले आहे, श्रीकृष्ण आणि गोपी यांच्यामध्ये रासलीलेच्या वेळी ज्या दिव्य भाव
स्थितीचे आधार प्रदान झाले. स्थितीचे आस्वादन वैकुंठ लोकात भगवंतांच्या वक्षस्थळावर नित्य विराजमान असणाऱ्या लक्ष्मी देवीलाही कधी करता आले नाही. तर मग साधारण स्त्रियांविषयी काय सांगावे? त्यानंतर श्रीकृष्णांप्रती विशुद्ध प्रेम कसे विकसित होऊ शकते, त्या मार्गाचे वर्णन रामानंद रायांनी क्रमशः केले. त्यांनी सांगितले की एखादा जीव आपल्या अनुरूप संबंधाद्वारेच भगवंतांशी संबंधित असतो. वस्तुतः भगवंतांशी असणाऱ्या संबंधांचा प्रारंभ स्वामी आणि सेवक यापासून होतो. तो पुढे सख्य, वात्सल्य आणि माधुर्य रस यामध्ये विकसित होतो. भगवंतांशी असणाऱ्या आपल्या ज्या विशिष्ट संबंधांची प्राप्ती होते, तोच त्या व्यक्तीची साठी असणारा सर्वोत्तम संबंध होय. परंतु या दिव्य संबंधांच्या अध्ययनाने कळून येईल की या संबंधातील सर्वप्रथम संबंध म्हणजे ब्रह्मभूत किंवा शांतरस होय. मनुष्य जेव्हा भगवंतांना स्वामी आणि स्वतःला सेवक मानतो, तेव्हा त्यांच्यामधील संबंध विकसित होतो. जेव्हा तो सखा होतो, तेव्हा त्यांच्यामधील संबंध अधिक विकसित होतो. आणि भगवंतांचा पिता झाल्यावर तो संबंध अधिकाधिक विकसित होतो. अशा रीतीने भक्त आणि भगवंत यांच्यामधील हा संबंध सख्य भावातून वात्सल्य भावाकडे आणि शेवटी माधुर्य भावाकडे विकसित होतो. माधुर्य भावातील संबंध म्हणजे भगवंतांशी असणारा सर्वश्रेष्ठ संबंध होय. सेवक म्हणून दास्य भावातील संबंधांचा आत्मसाक्षात्कार हा निश्चितच दिव्य आहे. आणि यामध्ये जेव्हा मित्रत्वाच्या भावनेचे मिश्रण होते, तेव्हा तो संबंध अधिक विकसित होतो. जशी जशी स्नेहवृद्धी होत जाते, तसा तसा हा संबंध वात्सल्य आणि माधुर्य भावामध्ये विकसित होतो. या संदर्भात रामानंद रायांनी भक्ती रसामृत सिंधू 2.5.38 एक श्लोक सांगितला. त्या ठिकाणी म्हटले आहे की भगवंतांशी असणारा आध्यात्मिक स्नेह संबंध हा सर्वच बाबतीत दिव्य असतो. परंतु प्रत्येक विशिष्ट संबंधाकडे विशिष्ट प्रवृत्ती आणि तो विशिष्ट प्रकारचा संबंध हा त्या भक्तासाठी अन्य कोणत्याही संबंधापेक्षा अधिक आस्वादपूर्ण असतो. भगवंतांशी असणारे असे दिव्य संबंध भोंदू भक्तांच्या मानसिक तर्काद्वारे निर्माण करता येत नाही. भक्ती रसामृत सिंधू मध्ये 1.2.101 रूप गोस्वामींनी सांगितले आहे की वैदिक शास्त्रांचा आधार न घेता आणि वेदांमध्ये सांगितलेली तत्वे न पाळता केलेली भक्ती कधीही प्रमाणित नसते. श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामींनीही म्हटले आहे की व्यावसायिक आध्यात्मिक गुरु, व्यावसायिक भागवत कथाकार, व्यावसायिक कीर्तनकार आणि स्वनिर्मित व कपोलकल्पित भक्तीमध्ये मग्न होणाऱ्यांचा कधीही स्वीकार करता येत नाही. भारतामध्ये आऊल बाऊल, करता भाजा, नेरा दरवेश, स्नाई, अतिवाडी, चुडाधारी, गौरंगा नागरी आदी विविध प्रकारचे व्यावसायिक संप्रदाय आहेत. गोस्वामी नामक जातीच्या सदस्यांचा मूळ षडगोस्वामींचे वंशज म्हणून स्वीकार करता येत नाही. तसेच श्री चैतन्य महाप्रभूंविषयी गीते रचणाऱ्या तथाकथित आणि व्यावसायिक उपाध्यायांचा किंवा व्यावसायिक कीर्तनकारांचाही षड गोस्वामींचे वंशज म्हणून स्वीकार करता येणार नाही. जो पंचरात्रांच्या सिद्धांतांचे पालन करत नाही किंवा निराकारवादी आहे अथवा कामजीवनाच्या आहारी गेला आहे, त्याची तुलना श्रीकृष्णांच्या सेवेप्रित्यर्थ आपले जीवन समर्पित करणाऱ्या व्यक्तींशी करता येत नाही. कृष्ण भावनेमध्ये सदैव संलग्न असलेला शुद्ध भक्त हा भगवत सेवेप्रित्यर्थ सर्वस्वाचा त्याग करू शकतो. ज्याने आपले जीवन श्री चैतन्य महाप्रभू, श्रीकृष्ण आणि आध्यात्मिक गुरु यांच्या सेवेप्रित्यर्थ समर्पित केले आहे, किंवा जो गृहस्थ जीवनाच्या नियमांचे पालन करीत आहे, तसेच श्री चैतन्य महाप्रभूंच्या संप्रदायातील संन्यासाश्रमाच्या तत्वांचे पालन करीत आहे, तो भक्त आहे आणि त्याची तुलना व्यावसायिक मनुष्याशी करता येत नाही. सर्व भौतिक कल्मशातून मुक्त झाल्यावर श्रीकृष्णांशी असणारा कोणताही एक संबंध दिव्य, आस्वादनीय असतो. भगवंतांशी असणाऱ्या विविध संबंधांचे महत्व दिव्य ज्ञानामधील अननुभवी दुर्दैवाने जाणू शकत नाही. त्यांना असे वाटते की
असे सर्व संबंध मायेमुळे निर्माण होतात. श्री चैतन्य चरितामृत सांगते की भूमी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते सूक्ष्म स्तरावरून स्थूल स्तरावर विकसित होतात. उदाहरणार्थ, शब्द हा आकाशामध्ये आढळतो, परंतु वायूमध्ये शब्द आणि स्पर्श आहे. जेव्हा त्यामध्ये अग्नीचे मिश्रण होते, तेव्हा अग्नीमध्ये शब्द, स्पर्श आणि रूप ही तत्वे असतात. त्यामध्ये जेव्हा जलतत्वाचे मिश्रण होते आणि त्या जलतत्वाच्या जलतत्वात शब्द, स्पर्श, रूप आणि रस ही तत्वे असतात. आणि त्यामध्ये भूमी तत्वाचे मिश्रण होते. तेव्हा शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध ही तत्वे असतात. ज्याप्रमाणे आकाशातून भूमीपर्यंतच्या श्रेणीत जशी विविध लक्षणे विकसित होतात, त्याचप्रमाणे भक्तीची लक्षणे ही विकसित होतात. ती सर्व लक्षणे माधुर्य भावामध्ये आढळतात. अशा रीतीने श्रीकृष्णांशी असणारा माधुर्य भावातील संबंध हा भगवत प्रेमातील सर्वोच्च परिपूर्ण स्तर मानण्यात येतो. श्रीमद भागवतात 10.82.44 सांगितल्याप्रमाणे भगवत भक्ती म्हणजे प्रत्येक जीवाचा प्राणच आहे. वस्तुतः भगवंतांनी गोपींना सांगितलेले की माझा सहवास लाभण्याचे एकमेव कारण म्हणजे तुमचे माझ्यावरील प्रेम होय. असे सांगितले जाते की आपल्या भक्त संबंधाने भक्तांनी आपल्या प्रवृत्तीनुसार केलेल्या सर्व प्रकारच्या भक्तिपूर्ण सेवेचा स्वीकार भगवान श्रीकृष्ण करतात. अशा रीतीने ते भक्ताच्या आवश्यकतेनुसार त्याला प्रतिसाद देतात. आणि सेवक अशा संबंधांची जर भक्ताला इच्छा असेल, तर श्रीकृष्ण हे त्यांचे परिपूर्ण स्वामी होत. ज्यांना वात्सल्य भावामध्ये पुत्र रूपात भगवंत हवे असतात, त्यांच्यासाठी श्रीकृष्ण परिपूर्ण पुत्र होतात. त्याचप्रमाणे जर एखाद्या भक्ताला माधुर्य भावामध्ये श्रीकृष्णांची पूजा करावयाची असेल, तर श्रीकृष्ण त्या संबंधामध्ये एका प्रियकराची अथवा पतीची परिपूर्ण भूमिका निभावतात. तथापि श्रीकृष्णांनी मान्य केले आहे की गोपिकांशी असणारा त्यांचा माधुर्य भावातील प्रेमसंबंध म्हणजे परमोच्च पूर्णावस्था आहे. श्रीमद भागवतात 10.32.22 गोपींना श्रीकृष्ण सांगतात की न पारयेहं निरवद्य संयुजां स्वसाधु कृत्यं विधुधा विबुधायुषा शिवः या मा भजन दुर्जय गेह शृंखलाः संवृश्यच्च तद्वः प्रतियातु साधुना. तुमचा आणि माझा संबंध पूर्ण दिव्य आहे आणि तुमच्या प्रेमाच्या बदल्यात मी अनेक जन्मांतरानंतरही तुम्हाला कधीच देऊ शकणार नाही. भौतिक सुखापभोगाच्या पूर्णतया त्याग करून तुम्ही माझा शोध केलात. मी तुमच्या प्रेमाची परतफेड करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला आपल्या कृत्यातच समाधान मानावे लागेल. श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी प्रभुपादांनी म्हटले आहे की स्वकल्पित मार्गांद्वारे परमेश्वराची उपासना करून कोणीही त्यांची प्राप्ती करू शकतो. असा दावा करणाऱ्या साधारण लोकांचा एक वर्ग आहे. त्यांचा असाही दावा आहे की सकाम कर्म, तार्किक ज्ञान, ध्यान किंवा तपस्या यापैकी कोणत्याही मार्गाद्वारे परमेश्वराची प्राप्ती यशस्वीपणे होऊ शकते. अनेक निरनिराळ्या मार्गांचे अवलंब करणाऱ्यांना अखेरीस एक गती मिळते. परमेश्वराची उपासना ही काली माता, दुर्गा, शंकर, गणेश, राम, हरी किंवा ब्रह्मा या कोणत्याही रूपाद्वारे करता येते. एक मिनिट हा. थोडक्यात त्यांचे म्हणणे असे आहे, परमसत्याला कोणत्या नावाने संबोधावे हे महत्वपूर्ण नाही, कारण सर्व नावे एकच आहेत. ते उदाहरण देतात की एकाच मनुष्याला अनेक नावे असतात आणि त्या नावांपैकी कोणत्याही नावाने त्याला संबोधले तरी तो उत्तर देतो. साधारण मनुष्यासाठी असे दृष्टिकोन फार समाधानकारक वाटत असतील, परंतु ते पूर्णपणे चुकीचे आहेत. कामवासनेने प्रेरित होऊन देवतांची उपासना केल्याने तो भगवत प्राप्ती करू शकत नाही. देवतांची उपासना केली तर भगवंतांची बहिरंगा शक्ती त्याला काही फळ देऊ शकते.
परंतु याचा अर्थ असा नाही की त्याला अशा उपासनेद्वारे भगवत प्राप्ती होऊ शकते. वस्तुतः अशा उपासनेला भगवद्गीतेत 7व्या अध्यायामध्ये 23व्या श्लोकात मुळीच उत्तेजन दिले नाही. अंतवन्तुः फलं तेषां तद्भवत् अत्यल्पमेधासाम् देवान्द देवान्देवयजो मयान्ति मद्भक्ताः यान्ति मामपि. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. अशा रीतीने केवळ आपल्या उपासकांनाच भगवंत आपल्या सानिध्याचा लाभ देतात. देवतांची उपासना करणाऱ्यांना भगवंत आपला सहवास देत नाहीत. प्राकृतिक देवदेवतांची उपासना करून भगवंतांची प्राप्ती कोणीही करू शकतो, ही वस्तुस्थिती नाही. म्हणून मनुष्य जेव्हा कल्पना करतो की देवतांची उपासना करून आपल्याला पूर्णत्व प्राप्त होऊ शकते, तेव्हा ती निश्चितच चकित करणारी बाब ठरते. देवतांची उपासना सकाम कर्म आणि किंवा तार्किक ज्ञान याद्वारे प्राप्त होणाऱ्या फळांची पूर्णपणे कृष्ण भावना भवित होऊन केलेल्या भक्तीद्वारे प्राप्त होणाऱ्या फळाची तुलना मुळीच करता येत नाही. सकाम कर्मांच्या फळाने मनुष्य स्वर्गलोकामध्ये तरी जातो किंवा त्याचे नरकामध्ये अधःपतन होते. तर पण ते काही कायम स्वरूपी नसतं. हरे कृष्ण. अशा प्रकारे आपण आपला एक सॉरी 29वा अध्याय सुद्धा संपवला. विशुद्ध कृष्ण प्रेम. फक्त आणि फक्त भगवंतांचा जो प्रेम संबंध असतो, भगवंतांवरती जो प्रेम असतो, त्या प्रेमापोटीच आपण भगवंतांच्या निवासस्थानी जाऊ शकतो. इतर देवी देवतांची पूजा करणं भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केला आहे आणि इथे सुद्धा आपण त्याची पुष्टी पाहतो, की जेव्हा आपण इतर देवी देवतांची पूजा करतो, तेव्हा आपण त्यांच्या ग्रहावरती जातो. इतर त्या देवी देवतांच्या ग्रहावरती आणि आपण तिथे कायमस्वरूपी वास्तव्य करू शकत नाही. तिथे जोपर्यंत आपल्या पूर्ण पुण्यकाळ संपत नाही, तोपर्यंत आपण त्या देवी देवतांच्या ग्रहावरती निवास करू शकतो आणि एकदा का पुण्यकाळ संपला, की पुन्हा आपलं याच मृत्यू लोकांमध्ये अधःपतन होतं आणि पुन्हा पुन्हा हे जन्म मृत्यूचं चक्र हे सुरूच राहतं. परंतु फक्त आणि श्रद्धा, भाव, भक्ती, प्रेम याच गोष्टींनी भगवंतांच्या जवळ जाता येतं, भगवंतांच्या निवासस्थानी जाता येतं, जिथून पुन्हा परतीचा प्रवास नाही. आत्मसाक्षात्काराची जाणीव झालेली व्यक्ती भगवंतांच्या निवासस्थानी निश्चितच पोहोचते आणि यासाठी श्रद्धा, भाव, भक्ती, प्रेम हे जे टप्पे आहेत भगवत भक्तीतले ते अतिशय महत्वाचे आहेत आणि फक्त विशुद्ध कृष्ण प्रेम आहे तेच आत्मसाक्षात्काराच्या या मार्गातील सगळ्यात मोठा घटक आहे आणि हाच तो घटक आहे जो आपल्याला भगवंतांच्या समीप नेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण आपला 29वा अध्याय सुद्धा संपवला आहे. तर इथे आपण थांबूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च